मित्रांनो, आपण ग्रीन पॅन्ट वापरलेल्या प्लॉटवर पाहूया. ह्यात भूमिपावर, रूट गार्ड, ग्रो, नायट्रोकिंग, ब्लूमचा वापर केला आहे. वायरोसॉल, रोगाचं काहीही दिसत नाही. अशा प्रकारे दोडका आहे. आता लागायला सुरुवात आहे. प्लॉट पूर्णपणे ग्रीन पॅन्टवर आहे आणि अजिबात कोणताही रोग दिसत नाही. साधारण 2 एकर प्लॉट आहे. आपण पान बघू शकता, एकदम फ्रेश आहे. पानाची साईज बी साधारण 1 वितीभर आहे. हा दोडका आहे. आत्ताची वेल साधारण 8 ते 10 फूटपर्यंत झाले. प्रत्येक कांड्यागणीस दोडका आहेच. हा अशा प्रकारे आहे.